म्हणजे AI सिंधुदुर्गचा जो आपला मॉडेल आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी जसं मी अगोदर सांगितलेलं की नीती आयोगाने आम्हाला संपर्क केलेला आणि नीती आयोगला आपला ग्रामीण भागातला हा AI स्वीकारणारा पहिला जिल्हा म्हणून देशातला या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभ्यास करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती। तसा संपर्कही आम्हाला साधला आणि येणाऱ्या ऑक्टोबर 30 आणि 31 तारखेला 2 दिवस नीती आयोगची टीम ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपला AI सिंधुदुर्गचा जो मॉडेल आहे त्याच्या अभ्यासासाठी ते लोक येत आहेत। त्या पद्धतीचे सगळे कन्फर्मेशन आम्हाला दिलेले आहेत। मार्वल ज्या कंपनीच्या माध्यमातून आपण AI ही पूर्ण प्रणाली चालवतो त्यांच्याशीही त्यांचा संपर्क झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून या 2 दिवसाचा कार्यक्रम नीती आयोगच्या पूर्ण शिष्टमंडळाचा हा माझ्याकडे आहे आणि आपल्यालाही आम्ही त्याची प्रत्येकाला प्रिंट देऊ। 30 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून ते 31 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे 2 दिवस नीती आयोगचे पूर्ण शिष्टमंडळ आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल आणि आपला प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे आरोग्य खातं असेल, आमचं पोलीस खातं असेल, आमचं RTO असेल, सगळे जे जिल्हा परिषद असो जे खातं आपल्या AIच्या माध्यमातून आपण काम जे करतोय, जे आपण 1 मे 2025 पासून जाहीर केल्यानंतर करतोय त्या सगळ्याचा अभ्यास आणि नेमकं ग्रामीण भागातल्या जिल्ह्याला अगर भविष्यामध्ये AI युक्त जिल्हा करायचा असेल तर मग सिंधुदुर्गाने कसं केला, सिंधुदुर्गासमोर काय आव्हान आले, सिंधुदुर्गाने मार्ग कसं काढले, या सगळ्याची माहिती आणि अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून ते 30-31 तारखेला आपल्या इथे असतील। आमच्या कलेक्टर मॅडमपासून सगळेच आमचे SP, ॲडिशनल SP आणि सगळे जे काय खाते प्रमुख आहेत प्रत्येकजण आपल्या आपल्या खात्यासंदर्भात माहितीही त्यांच्यासमोर आम्ही मांडणार आहोत, जेणेकरून त्या खात्यामध्ये AIच्या माध्यमातून झालेला बदल हा त्या खात्या प्रमुखाच्या माध्यमातून त्यांना दिला जाईल। असे वरिष्ठ 3 अधिकारी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नीती आयोगच्या वतीने इथे येणार आहेत आणि प्रत्येक आमचा खाते प्रमुख आपल्या आपल्या पद्धतीने त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये AI कसा चालवतो या बाबतीमध्ये पूर्ण माहिती हे 2 दिवस नीती आयोगच्या शिष्टमंडळासमोर आम्ही ठेवणार आहोत। ही एकंदरीत हीच माहिती देण्यासाठी आपल्याला आम्ही ते बोलवलं होतं। आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे AIच्या दिशेने जग चालत असताना देशामध्ये जेव्हा आपला पहिला जिल्हा म्हणून आपला आयडेंटिफाय होतो, जसं आपल्यालाही माहिती आहे नीती आयोग हा थेट पंतप्रधान कार्यालय आणि पंतप्रधानांना रिपोर्ट करतात। म्हणजे आपल्या देशामध्ये आर्थिक दृष्टिकोनातून प्लॅनिंग करणं, नियोजन करणं, देशाला आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून, महासत्ता बनवण्याच्या दृष्टिकोनातून विविध योजना आणि विविध प्रयत्न करणं, या सगळ्या दृष्टिकोनातून नीती आयोग पंतप्रधानांच्या माध्यमातून किंवा पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारं एक फार महत्त्वाचा डिपार्टमेंट आपला केंद्र सरकारचं आहे आणि ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणं हे आपल्या सिंधुदुर्गासाठी, आमच्या सगळ्या सिंधुदुर्गच्या प्रशासनासाठी अतिशय मोठी बाब आहे। आणि म्हणून आम्ही सगळेजण आजही तुमच्या ह्या पत्रकार परिषदेच्या अगोदर आम्ही सगळ्यांनी आढावा बैठक घेतली। कालही आमच्या मंत्रालयामध्ये आढावा बैठक झाली। कलेक्टर मॅडम असतील, SP, ॲडिशनल SP आणि सगळे जे आमचे हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत प्रत्येकजण आपल्या आपल्या डिपार्टमेंटमध्ये ते ह्याची तयारीसाठी कामाला लागलेला आहे। आमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा हा नेमकं AIच्या बाबतीमध्ये कसा पुढाकार घेतोय हे दाखवण्याची एक सुवर्ण संधी आमच्या नजरेसमोर आलेली आहे।
या बाबतीमध्ये राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना ह्या बाबतीची पूर्ण कल्पना आणि माहिती आम्ही दिलेली आहे. त्यांनीही काही मार्गदर्शक सूचना आम्हाला ह्या संबंधित केलेल्या आहेत. राज्याचे चीफ सेक्रेटरी आणि अन्य अधिकारी हेही ह्या संबंधित लक्ष ठेवून आहेत. म्हणून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून 30 आणि 31 तारीख हे ऐतिहासिक असे 2 दिवस आपल्यासाठी असतील. आपल्या सगळ्यांचाही पत्रकार म्हणून सहकार आणि मार्गदर्शन आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून ही माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद आज बोलवलेली होती. धन्यवाद. त्यामुळे साहेब जो प्रेझेंटेशन तुम्ही करणार ते ओपन असेल तर काय प्रश्न नाही, आम्ही असू, परंतु ते हॉलमध्ये असेल बंद असेल तर नंतर पत्रकारांसमोर की आपण ब्रीफिंग ठेवू ना. आता खरं म्हटलं तर आता त्यांचा कसा प्रोटोकॉल हे आम्हाला लोकांना माहीत नाही की किती ओपन पाहिजे की आता नीती आयोग हा दिल्ली पातळीचा देशपातळीचा विषय असल्यामुळे कदाचित तर पण आम्ही त्यांना विनंती करू की जे काय आहे त्या बाबतीमध्ये आमच्या जिल्ह्याच्या पत्रकार मित्रांशी पण आपण संवाद साधावा. त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने आम्ही त्याच्याशी सांगू आणि बोलू. आणि कारण गेल्या 7-8 महिन्यामध्ये तो रिझल्ट आहे ना तो अजून लोकांपर्यंत गेला नाही, ते सगळं प्रयत्न झाले. पण एकंदरीत नीती आयोगनी दखल घेणं हे म्हणजे जे चाललंय ते योग्य दिशेने चाललं आहे. फक्त आम्ही जसं तुम्हाला 1 मेला मी सांगितलेलं की आम्हाला किमान 6 महिने झाल्यानंतर परत एकदा आपल्या माध्यमातून जिल्ह्याच्या लोकांच्या समोर एक प्रेझेंटेशन आम्ही देणारच आहोत, जेणेकरून 1 मे पासून उदाहरण डिसेंबरपर्यंत किंवा 1 जानेवारी 2026 त्या दिवशी सगळ्यांशी बोलून की बाबा या 6-7 महिन्यामध्ये जिल्ह्यामध्ये AI चा वापर केल्यानंतर काय काय बदल झाला, बिफोर आणि आफ्टर ज्याला आपण म्हणतो ना, ते आपण दाखवण्याची आपण तयारी करू. पंचनामे सुरू आहेत. पंचनाम्याच्या माध्यमातून सगळी माहिती गोळा करणं काम सुरू आहे. नुकसानीचा एकंदरीत आढावा घेतल्यानंतर त्यावेळी ह्यांना आपल्या शेतकऱ्यांना आणि लोकांना मदत दिली जाईल. आता विमाची रक्कम जवळपास किती 90 कोटी, पूर्ण 90 कोटी 43,000 शेतकऱ्यांना वाटप झालेली आहे. दिवाळीपूर्वी पूर्ण झाला. त्याचा आम्ही दिवाळीपर्यंत मी ऑनलाईन होतो, कलेक्टर मॅडम आणि आम्ही सगळेजणांनी तो जो काय ती जी प्रक्रिया सुरू झाली ती पूर्ण 90 कोटी वाटून झालेलं आहे. मोठी अमाऊंट आली. 43,000 शेतकरी, फार मोठा विषय झाला. सगळ्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने गोड झाली. तर मत्स्याबाबत तुम्ही काय निर्णय घेतला वीजमध्ये सवलत? तर आता यावर्षी काय झालं, पावसामुळे 2 म्हणजे भात पिकाबरोबर पर्यटन हंगामी लांब झाला, खरोखर हाल झाले त्या व्यावसायिकांचे. आणि मत्स्य व्यवसाय पण थांबलेला आहे कारण उत्पादन तेवढं झालेलं नाही गेल्या महिन्याभरात. ते या सीझनला प्रत्येक वेळी होतं तेवढं झालेलं. आता काय होईल ह्या सगळ्या निर्णयांमुळे जेटीजी की त्यांना जो केंद्रित खर्च जो कमी, पारंपरिक प्रामुख्याने मच्छीमारांना याचा फार मोठा फायदा आहे. आता आपल्याला जसं शेतकऱ्यांना आपण विजेमध्ये जे सवलत देतो तसंच आता मच्छीमारांना भेटत असल्यामुळे ना तर त्यांना जे पहिल्यापासून उत्पादन ह्या निसर्गाच्यामुळे घटलेलं आहे त्याच्यामध्ये पण अगर खर्च वाढत असेल तर तो त्याला नुकसानीचाच विषय आहे. आता सबसिडी आणि या सगळ्यांच्या माध्यमातून जसं मी काल सांगितलं 44% बचत आहे वीजमध्ये. 44% मोठा आकडा आहे. म्हणून मला असं वाटतं हा क्रांतिकारी निर्णय. जसा आपण कृषीचा दर्जा दिल्यानंतर नेमकं काय झालं हा जो सातत्याने आम्हाला प्रश्न विचारायचा. पहिलं आता जसं इलेक्ट्रिसिटीचा विषय आला विजय, मग नंतर आता इन्शुरन्सचा विषय मागोमाग आम्ही वेगळा GR काढणार आहे. प्रत्येक त्याचा एक वेगवेगळा GR काढत आम्ही जे जे लाभ शेतकऱ्यांना देतोय ते सगळे लाभ आता मच्छीमारांना भेटणार आहेत. तर स्वीडन दौरा असं म्हणजे सरोगड साहेबांनी फेसबुकवर पोस्ट टाकली तेव्हा आम्हाला कळलं कसं म्हणून त्यांना घेऊन गेले. नाही, जलवाहतुकीच्या दृष्टिकोनातून आपल्याला तो स्वीडन दौरा आमच्या महाराष्ट्राच्या जलवाहतुकीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं पाऊल होतं. स्वीडनच्या स्टॉकहोल्म जिथे आपण गेलो ते 14 बेटच्या मध्ये बसलेला तो सगळा विषय आहे. आणि तिथे जी जलवाहतूक हे सर्वात प्रमुख वाहतूक आहे. त्याच्यानंतर रेल्वे आहे, त्याच्यानंतर रोड आहे, पण ते सगळं जलवाहतुकीवर अवलंबून असलेला तो देश आणि तो भाग आहे. आणि म्हणून नेमकं त्याचा अभ्यास करण्यासाठी आणि जो कॅन्डेला नावाची ज्या बोटच्या ज्या कंपनीमध्ये मी गेलेलो त्या कंपनीमध्ये
त्या कंपनी नेमकं ते कारखाना कसा चालवते, काय बोट आहे, ते सगळं स्वतःच्या डोळ्यांनी पाहावं. जी बोट आम्हाला डिसेंबरला भेटणार आहे ती पण आम्ही बनताना पाहिली. आणि मग एक चांगली बाब आपल्यासाठी अजून एक अशी गोष्ट आहे की आम्ही त्यांनी प्रस्तावना अशी केली की बाबा तुम्ही बोट तर आम्हाला द्या, पण कॅन्डलला बनवण्याचा कारखाना पण तुम्ही आम्हाला महाराष्ट्रामध्ये द्या. आता ते होकार देऊन त्याचं MOU आम्ही इंडिया मॅरिटाईम वीकमध्ये करणार आहे. आणि आपल्यासाठी गोड बातमी अशी आहे की तो कारखाना त्यांना समुद्र किनारी लागत असल्यामुळे आपला तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी तो कारखाना कॅन्डलाचा आणतो. कॅन्डला नावाची कंपनी आहे जी बोट बनवते. जी बोट तुम्ही माझ्या त्या व्हिडिओमध्ये पाहिली असेल, मी पाठवतो बघा, ती इलेक्ट्रिक बोट आहे. 30 लोकांचा पॅसेज C12 नावाचा त्यांचा मॉडेल आहे. 30 लोकांना घेऊन ती प्रवास करू शकते. पहिली बोट आम्ही ट्रायल बेसिसवर गेटवे ऑफ इंडिया टू अलिबाग आणि गेटवे ऑफ इंडिया टू एलिफंटा केव्ज असं आम्ही तिथे सुरू. आता तिथे बघा लाकडी बोटी सगळ्या गेटवे ऑफ इंडिया समोर लागतात. तिथे ही इलेक्ट्रिक बोट आम्ही उतरवणार आहोत. डिझेलची बचत होईल, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची बाब आहे आणि एक भविष्याच्या दृष्टिकोनातून अशी एक आधुनिक बोट आपल्या समुद्रामध्ये चालते, ते आपल्या राज्यासाठी पण अतिशय महत्त्वाचं आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा मुंबईत येणार आहेत, त्यावेळी मच्छीमारांना बोटी दिल्या सिंधुदुर्गातल्या मच्छीमारांना काय फायदा? नाही, एक लक्षात घ्या, आदरणीय अमित शहा साहेब माझगाव डॉकवर येऊन प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आणि सागरमाला याच्या अंतर्गत 2 बोटी 2 मच्छीमार सोसायट्यांना वितरणाचा तो कार्यक्रम आहे. आता त्याच्या अंतर्गत जेवढे लाभार्थी आहेत, मग ते सिंधुदुर्गाचे पण होऊ शकतात, रायगडचे पण होऊ शकतात, पेणचे पण असू शकतात आणि पालघर, जेवढे लाभार्थी आहेत त्यांना प्रत्येकाला जे जे त्या लाभ घेऊ इच्छितात त्यांना ते बोटी तशाच पद्धतीने मिळतील. प्राथमिक स्वरूपात 2 बोटी त्या मच्छीमार सोसायटींना देण्यासाठी, ज्याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून ती योजना आमची प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना चालवते. त्यानुसार त्या कार्यक्रमाला आदरणीय अमित शहा साहेब सोमवारी उपस्थित आहेत. ठीक आहे. नीति आयोग के सदस्य आम्ही मराठी संपलं. एकनाथ शिंदे शिवसेनेची भूमिका महायुती निवडणूक लढवायची आहे, मात्र महायुतीमध्ये राहुल शिवसेनेच्या विरोधात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये वक्तव्य केली जात आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिल्लीत भेट दिली आहे, पंतप्रधानांची भेट घेतली. पण त्याच्याबद्दल मी काय बोलायचं, मी काय सांगायचं. जे गेलेले आहेत ज्यांना असं वाटतं त्यांनी त्याच्याबद्दल ते सक्षम आहेत उत्तर देण्यासाठी, ते त्यांच्या पद्धतीने उत्तर देतील. आपण कोणाच्या घरामध्ये लक्ष घालणं हे आमचं काम नाही. अहो, पण मैत्रीपूर्ण लढतची निर्णय झालेला आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसजींनी त्या संबंधित ग्रीन सिग्नल दिलेला आहे. सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने, तुम्हीच त्या मूडमध्ये येत नाही अजून, राजकीय पक्ष गेलेले आहेत त्या मूडमध्ये. आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने स्वबळ म्हणणार की मैत्रीपूर्ण लढत, आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलो आहे. प्रत्येकाला खऱ्या अर्थाने अगर आपल्याला आमच्या पक्षांमध्ये, कारण का ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुल्यबळ ताकद आहे. शिवसेना म्हणो किंवा भारतीय जनता पक्ष, तुल्यबळ ताकद अगर असेल तर युती करून, महायुती करून आम्ही बंडखोरीला कशाला आम्ही प्रोत्साहन देऊ. आजच्या तारखेला उदाहरण कणकवली नगरपंचायत तुम्ही बघा, उभाटाकडे उमेदवार आहेत का? जिल्हा परिषदमध्ये उभाटाकडे 50 ते 50 उमेदवार उभं करण्याची क्षमता महाविकास आघाडीची आहे का? ते कितीही तुमच्यासमोर आणत असतील. मग ह्याच्यापेक्षा मैत्रीपूर्वक लढत लढवायची आणि मग नंतर महायुती म्हणून आपण एकत्र यायचंच आहे. त्याच्यामध्ये काहीच 2 विचार नाही. आणि प्रत्येकजण कामाला लागलेला. आता तुम्ही काल सावंतवाडीमध्ये बघितलं, बाकी अन्य तालुका, प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेला आहे. तुम्ही फक्त मूडमध्ये या. तुमच्या मनामध्ये जे आहे ते आता तुम्ही सगळं मूडमध्ये या. आणि मला हेही एका शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं, वरिष्ठ नेता आहेत ठाण्याचे, की रत्नागिरीमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे साहेब आलेले तेव्हा आमच्या स्थानिक इकडच्या शिवसेना नेत्यांनी पण स्वबळाचंच त्यांना सांगितलेलं आहे. मग अगर शिवसेनेला स्वबळावर लढायचं आहे, भारतीय जनता पक्ष स्वबळ आणि
मैत्रीपूर्णची लढाई ती तयारी आहे. मग मला असं वाटतं वेळ न घालवता प्रत्येक आपला माणूस कामाला लागला. आज पण आमचा वेंगुर्ला आणि सावंतवाडी दौरा आहे. आमच्याकडे प्रत्येकाकडे 50-50 सक्षम उमेदवार आहेत, रेडी आहेत. या दौऱ्यानंतर उपमुख्यमंत्र्यांच्या उदय सामंत प्रेस एकत्रित असं स्टेटमेंट दिलं होतं की महायुतीमुळे आम्हाला निवडणुका लढवायच्या आहेत, मात्र भाजपच्या काही स्थानिक नेत्यांना स्वबळाची कुंकुमी आहे, त्यांना जर तशी कुंकुमी असेल तर आपण ताकद दाखवू शिंदे करायची असं त्यांनी तर माझं म्हणणं आहे की आता त्यांना अगर ताकद दाखवण्याची अगर त्यांची इच्छा असेल तरी दाखवूया. आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात, आदरणीय रवी चव्हाण साहेब काय बोलतात, आदरणीय राणे साहेब काय बोलतात, हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तीच बैठक प्रदेश कार्यालयामध्ये झाली ना आमची. आता भांड्याला भांडं लावणं आमचं काम नाही. शेवटी जनतेला विकास हवा आहे. जनतेला कोण किती भांडतं ह्याच्यामध्ये लक्ष देणं नाही. तर आमचं म्हणणं आहे की अगर आमच्या नेते मंडळांच्या समोर अगर कुठला निर्णय झाला असेल आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे. आता परत आम्ही मीडियाच्या समोर इंटरव्ह्यू का देत बसायचं, ही आमची पद्धत, भारतीय जनता पक्षाची पद्धत नाही. आम्हाला नेत्या मंडळींनी सांगितलं की बाबा स्वबळावर जायचं आहे, पुढे स्वबळावर आम्ही काम करतोय. किंवा मैत्रीपूर्ण लढत जायचं आहे तर मैत्रीपूर्ण लढतवर करतोय. सरळ सोप्पा घ्या विषय आहे तो. चला धन्यवाद. मला क्या बोलना है. नीति आयोग के हमारा सदस्य और डेलीगेशन आने वाले अक्टूबर 30 और 31 तारीख को हमारे सिंधुदुर्ग में का जो AI सिंधुदुर्ग का जो मॉडल है जिसको हमने 1 मई 2025 से डेवलप करना शुरू किया, उसको स्टडी करने के लिए, वो मॉडल के बारे में और ज़्यादा जानकारी लेने के लिए 2 दिन का उनका जो टूर है वो निश्चित हुआ है. 30 तारीख के सुबह वो यहाँ आएंगे, 31 तारीख के शाम तक यहाँ रहेंगे. और हमने हर एक डिपार्टमेंट में, हमारे सिंधुदुर्ग के लोकल एडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट में AI का इस्तेमाल किस तरीके से हम लोगों ने शुरू किया है, उसके माध्यम से हम लोग प्रॉब्लम के सोल्यूशन किस तरीके से ढूंढ रहे हैं, वो सभी चीज़ों पे का स्टडी करने के लिए नीति आयोग के लोग और टीम, हमारा डेलीगेशन हमारे सिंधुदुर्ग में आ रहे हैं. हमारे लिए बहुत अभिमान की चीज़ है कि हमारे लिए, हमारे गर्व की चीज़ है कि हमारे सिंधुदुर्ग में पहली बार नीति आयोग ने, हम जो सिंधुदुर्ग AI का मॉडल हम चला रहे हैं उसको स्टडी करने के लिए वो खुद नीति आयोग की टीम इधर आ रही है. और मुझे विश्वास है यहाँ आने के बाद हमारा पूरा एडमिनिस्ट्रेशन जिस तरीके से आज AI के माध्यम से काम कर रहा है, AI के माध्यम से रिजल्ट दे रहा है, उसको स्टडी करने के बाद हमारे ही मॉडल के आधार पे भारत देश में भी अलग अलग जिलों में AI सिंधुदुर्ग AI का मॉडल अपनाया जाएगा, इतना मुझे विश्वास है. सर, समंदर में विपात की स्थिति है, मछुआरों को समुद्र में न जाने की चेतावनी दी गई, फिर भी कुछ मछुआरे समुद्र में जान जोखिम में डाल दे रहे हैं, क्या कहेंगे आप? देखिए, ऐसा है कि जिस तभी मेट डिपार्टमेंट इस तरीके से कोई भी सतर्कता का जब ये सिग्नल देती है तो हमारे सभी मछुआरों भाइयों ने इसको सीरियसली लेना चाहिए. आखिर में हमारा जो फिशरीज डिपार्टमेंट हो, कोस्टल गार्ड डिपार्टमेंट हो, अपने अपने तरीके से सब चीज़ के ऊपर ध्यान रखने वाले हम लोग हैं, मगर खुद का ख्याल भी मछुआरों में ने रखना चाहिए. जिस तरीके से समुद्र में जाने के बाद बहुत लोगों की जाने जाती है, उसी तरीके की कोई भी हादसा हमारे सिंधुदुर्ग में होना नहीं चाहिए. हमारे कोई भी जो हमारी जी कोस्टल लाइन है, जो सागरी पूरा पट्टा है, वहाँ किसी भी इस तरीके का हादसा होना नहीं चाहिए. इस तरीके का सतर्कता हर एक मछुआरों ने रखनी चाहिए. थैंक यू. तुम्हाला हे